नमस्कार. आज स्नेहसंमेलनासाठी जमलेल्या बालवाडीच्या पालकांचे, मुलांचे व आजी आजोबांचे मी आनंद निकेतन परिवारातर्फे मनापासून स्वागत करते. आपल्या स्नेहसंमेलनाबद्दल रुपालीताई थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी मी रुपालीताईंची ओळख करून देते. रुपालीताई आपल्या शाळेत 10 वर्षापासून कार्यरत आहेत. रुपालीताई आपल्या मुलांची, आपल्या सगळ्या मुलांची, ताईंची लाडकी आहे. तसेच सगळ्यांना मदत करण्यास तत्पर असणारी, हसरी आणि शांत स्वभावाची आहे. शाळेत काम करत असतानाच रुपालीताईने आपले पदवी शिक्षण पूर्ण केले. तसेच संगणकाचे CCC शिक्षण पूर्ण केले. अशा या रुपालीताईंचा आम्हाला सार्थ अभिमान व कौतुक वाटते. आता पुढील सूत्र मी रुपालीताईंकडे सोपवते. धन्यवाद नम्रतताई. सगळ्यांना नमस्कार आणि मनापासून स्वागत. स्नेहसंमेलनाबद्दलची शाळेची भूमिका मी थोडक्यात सांगते. शाळेचं वेगळेपण आपल्या स्नेहसंमेलनातून झळकते. स्नेहसंमेलनामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो, सभाधीटपणा येतो, हे तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्या स्नेहसंमेलनाला एक थीम असते. कधी एखाद्या साहित्यिकाची ओळख करून दिली जाते, तर कधी मुलांच्या भावविश्वातील विषय असतो. यापूर्वी झालेल्या विषयांची यादी पाहिली तर हे आपल्या लक्षात येईल. शांता शेळके, सलील कुलकर्णी, संदीप खरे, विंदा करंदीकर, रंग, निसर्ग, आकाश इत्यादी. स्नेहसंमेलनाच्या सादरीकरणातही शाळेचे वेगळेपण दिसून येते. वर्गातील प्रत्येकाचा कार्यक्रमात सहभाग असतो. कोणत्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं हे ठरवण्याचे स्वातंत्र्य मुलांना असते. कार्यक्रमासाठी नव्या वेगवेगळ्या भाषांमधल्या गाण्यांचा शोध घेतला जातो, त्याचा अर्थ समजून घेतला जातो. सादर होणारे नाटक पालकांनी अथवा ताईंनी लिहिलेले असते. स्नेहसंमेलनात वेशभूषेवर खर्च केला जात नाही. मुलांकडे असणारे कपडे वापरले जातात. पोशाख भाड्याने आणले जात नाही. अचूकतेचा आग्रह नसतो, त्यामुळे कोणत्याही दडपणाशिवाय मुलं कार्यक्रम सादर करतात. कार्यक्रमाच्या सादरीकरणाचा निखळ आनंद मुलं घेतात. उपलब्ध साहित्याचा वापर करून ताई कल्पकतेने पाठपडदा सजवतात. अर्थातच या सर्व कामात पालकांचा पण सहभाग असतो. आता या पुढील सूत्र मी नम्रताताईंकडे सोपवते. धन्यवाद रुपालीताई. स्नेहसंमेलनाविषयी शाळेची भूमिका रुपालीताईंनी सांगितली. आता स्नेहसंमेलनाच्या विषयाच्या अनुषंगाने आपण वर्गात मुलांशी काय काय चर्चा करतो हे मी थोडक्यात सांगते. स्नेहसंमेलनाचा विषय मुलांच्या भावविश्वाशी निगडीत असतो. एकदा विषय ठरला की ताई मुलांशी त्या विषयावर भरपूर गप्पा मारतात. आजचा आपला स्नेहसंमेलनाचा विषय पाऊस आहे. त्या विषयाशी निगडीत बऱ्याच पुस्तकांचे वर्गात वाचन झाले. मुलांनी पुस्तकं हाताळली, भरपूर चित्र काढली. पाऊस पडण्याआधी वातावरण कसे असते, पाऊस पडताना येणारे विविध आवाज, निसर्गात होणारे बदल, पाऊस पडला नाही तर, अशा विविध मुद्द्यांवर मुलं त्यांच्या कल्पकतेप्रमाणे व्यक्त झाली. असा एखादा विषय घेतल्यावर ताई आणि मुलांमध्ये सविस्तर चर्चा होते. मुले तो विषय समजून घेतात व व्यक्त होतात. मुलांची चित्र व गप्पा तुम्ही बाहेर पाहिल्याच असतील. आता ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम आपण लवकरच सुरू करूया. नको रे बाबा, सर्दी होईल, आजी शिंका येतील, खूप मजा करूया. पावसातल्या मित्रांना भेटू, मस्त मज्जा करूया.
टीव्ही आप देख रहे हैं फन फॉर किड्स टीव्ही। बादल आए हैं, काले बादल आए हैं, साथ में अपने वो बारिश लाए हैं।
वाचायला शिकतोय आम्ही. मी आईला वाचायला. एक मिनिट थांब, सगळ्यांनी शांत बसा प्लीज. मोठी आईला वाचायला जिंकतोय आम्ही, मग कसं काय लुकावे वाचा याच उत्तर देणार तुम्हाला आता. आता काही लहान नाही राहिलो आम्ही, चांगले 5 वर्षाचे आहोत. मग चला तर ऐकूयात आमच्या बालमित्रांकडून पावसाच्या कविता. पावसाच्या धारा येती जर जर जाकणाने नाप सोसाट्याचा वारा रस्त्याने ओहळ साठी खळ खळ गळत्यात बसून फुलबाखळी. थेंबा थेंबा थांब थांब दोरी तुझी लांब लांब आकाशात पोचली तिथं कशी खोचली. सर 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 तर धावतो सरी सरी व सरी घुमतो सरी तुझ्या मोत्याच्या रूपाच्याची सोन्याच्या सरी तुझ्या ओल्या गंगेत जाऊन नाल्या. पावसा पावसा ये ये माझी छत्ती भिजू दे. माझी छत्ती आहे शाम सातरंगी जणू कमान म्हणून म्हणतो लवकर ये पावसा पावसा लवकर ये. आकाशात भरली ढगांची शाळा पाण्याचे बंब भुसायला फळा काळांची आईट पांढऱ्यांचा तोरा दोघांशी खेळला सुसाट वारा. काळ्यांनी केले दारदार दूर पांढरे पळाले बुम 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 काळ्या ढगांची मस्ती खूप खाऊन गारा फुगले हुप. विजबाई ओरडल्या कड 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 ढगांची सुरू झाली पड धडपड. पाऊस पडला रिप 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 ढगांची शाळा झाली गपचीप. ढगवा ढगवा आलात कुठून. मी आलो धोक्याच्या पोटात बसून. ढगवा ढगवा कुठे तुमचं घर. लांब लांब न्या पाण्यावर. ढगवा ढगवा काय आहे पोटात. वाफेचे वजन आणि वाफेचा वाद. थरको पाचाल चाललाच कुठे तोंगल चाली तिचे तिथे. तू चल या गावात थांबला चल पाऊचिन
चल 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 विहिरीला मग पाणी येईल, तुलंब तुलंब पटकन वाईल. पावसातली गंमत कधी संपत असे बाबा, रस निघून पावस रस निघून बज्जा. ए सई मला वावांनी नवी सुट्टी आणली आहे, चल ना पण पावसात जाऊया. आमचा छत्रीचा नाच आहे, चला कस चल चला बघूया. चला बघूया छत्रीचा नाच. चला छान जा खाली जाऊ.
हिरवं पावसाचं गाणं, पावसाचं गाणं सुंदर रंगाचं हिरवं गाणं, पावसाचं गाणं, पावसाचं गाणं रुसलास का, माझ्याशी गट्टीफू केलीस का, हा ढग आहे रुसलेला फुगलेला, रुसडा काढायला जमले त्याचे मित्र, जाईल मारे राग त्याचा, राघव म्हणाला मला काय माहिती, मग अर्णव म्हणाला अरे बापरे सगळ्यांना चालय खूप टेन्शन, मोर चातक बेडूक सगळेच त्याची वाट पाहताय, चला तर मग बघूया नाटक. मित्रांनो एकदा एक काळाडक रुसून बसला, रुसून बसला. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू येऊ गगालावर खुटकन असू. एकदा एक काळाडक रुसून बसला, रुसून बसला. भरण्यामध्ये लपून बसला, लपून बसला. सगळ्यांनी खूप प्रयत्न केले पण तो नाही असला. मग वारा आला, वारा निर्गळ फोन कर.
हो पाऊस नाही दिवाला त्याच्यावर मोर आला नाचून गेला पिसारा फुलून गेला पक्षाने पटकन फिरून घेतले तान माझी भागवणारे आता तरी पळणारे झाड गेली वाहून खायला मला गरम आहे खायला मला फळ उन्हाची झळ झळपत नाही लाखो तोड्या तोडेल आमच्या झाड आता काळात चिल्ला गडगड गडगड गडावला माझी गुरांनी नदी फेकून देत हा जोडून माफी मागता हाच तो राखू तोड्या त्याने तोडली झाली झाड संपवलं जाणार मला अडवणार नाही कोणी माझ्याशी घ्यायला थंडवा वारा नाही मुलं रुसली फुलं रुसली फुलाला उत्तर द्यायला तयार नाही तर त्या या वैशी विका येत नाही मी माझी गुलाल पाला फेकून देतो हा जोडून माफी मागतो सगळ्यांसोबत सेल्फी घेतली हसता हसता रस झाला मोठा सुरे झाला छोटा गडाला गड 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 पाऊस आला दडपड दडपड सगळे शांत बसणार आहेत बरं झालं बाबा येणार बाबा येणार आता जरात
भिजिया आप्पा भिजिया छप छप छपाक छप छप छपाक। हॅलो बालवाडी एक ची सगळी मुलं तुमच्या समोर एक गाणं सादर करतात, ऐकूया तर आता।
आपण हॅलो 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 आपला पुढचा कार्यक्रम सुरू होत आहे, कृपया शांतता. शाळेमध्ये नुकताच क्रीडा महोत्सव झालाय. आपल्या क्रीडा महोत्सवाबद्दलही तुम्हाला कल्पना असेलच. क्रीडा महोत्सवामध्ये कोणाचाही पहिला, दुसरा, तिसरा असा नंबर येत नाही. आपल्या क्रीडा महोत्सवात कोणतीही स्पर्धा नसते, असतो फक्त एक निखळ आनंद आणि मुलांना मिळतात स्टार, पण तेही कागदावर. हं, बक्षिसं मात्र सगळ्यांनाच असतात, तर तोच बक्षिसाचा कार्यक्रम आत्ता आहे. आपण सगळ्या मुलांना बक्षीस दिल्यानंतर सगळ्यात शेवटी एकदम जोरात टाळ्या वाजवणार आहोत. करूया सुरू. मुलांची पुस्तकं वाचायला सुरुवात पण झाली आहे. आता वाजवूया टाळ्या. महत्वाचं काम करायचंय आपण आधी एक केलंच आहे, टाळ्या वाजवण्याचं. अजून एकदा मुलांसाठी खूप जोरात टाळ्या. दुसरं बक्षीस मिळालंय तुम्हाला, पुस्तक एक आणि सगळ्यांच्या टाळ्या दुसरं, दोन बक्षीस मिळाली. तपास खुश. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या काही पालकांचे आणि हितचिंतकांचे मोलाचे सहकार्य मिळाले. प्रसाद दादा, साऊंड सिस्टीम आणि व्हिडिओ, सुजित जोशी, नाटक लेखन आणि बसवायला मदत केली. आपलं जे नाटक होतं ते सुजित दादांनी बसवलं होतं, लिहिलं पण होतं आणि बसवायला पण मदत केली होती. शंतनू चंद्रात्रे, नाटक लेखन. दीप्ती चंद्रात्रे, नाटक बसवायला मदत केली. आनंद जडे, फोटोग्राफी. शुभम जोशी, सगळी गाणी ऑडिओ करून दिली. या सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यात शेवटी आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या आपल्या लाडक्या मुलांचे विशेष कौतुक आणि आभार. तसेच सगळ्या पालकांचे आणि आनंद निकेतन परिवाराचे सुद्धा मनापासून आभार. आता आपला कार्यक्रम संपल्याचे मी जाहीर करते. धन्यवाद. रेडी. रेडी स्माइल सगळे. थँक्यू.